असा तेव्हा मी बाहेर येतो नाही तोपर्यंत नाही. हा माझा दादा येईल मी नाही बघू मी तरी होते रे बाटल्याला पण चांगले काय गप झालो काय गेलो काय बस फिरा निघलो बघून काय कोणा विचारता बाईक बाई तेव्हा काय कळा नाही हो बाप कोणचो हो बाप कोणचो माका विचार माका विचार या घरात आणतात मी असं माका विचार ह्यो बागुतला मध्ये जाऊन देतो म्हटलं माझा सांगतो आता हे तू माझे 2 झील असत मी मराठी आली दोघांनी झिला त्या नावार करतो नाही हे वाघ माझ्या दोघांच्या करतो नाही समान अगदी हे ओळखते हो नको आणि तू नको कोणता अशोकात घेऊन गेलो नाही चालल्यान अशोकान सांगल्यान आवाज आमची काय करतली आणि आमका देतली तेतून आम्ही समाधान झालं ते इले मुकट्याने अरे तू येतो मोठा माणूस नाही शिक्षण इतक्या शिका काय नाही जगात सगळीकडे त्याचीच बोंबा काय अर्थ तुझ्या बायला सांग करून द्या सगळा टेप केल्या करून द्या आणि ते फोटो तुझं काढून घेतल्या माझं काढून घेतल्या असं समोरासमोर